नमस्कार, घरगुती उपाय या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वर्षातील कोणत्याही ऋतूमध्ये सुकामेवा खाणं हे फायद्याचेच ठरते. मात्र हिवाळ्यात सुकामेवा हा शरीरातील ऊब टिकविण्यासाठी खूप फायद्याचा ठरतो. त्यातही खास करून हे जे मनुके आहेत ते हिवाळ्यात खाणं अधिक फायद्याचे असते. द्राक्ष जेव्हा विशेष पद्धतीने सुकविली जातात तेव्हा त्यांना मनुके म्हणतात. द्राक्षांचे जवळजवळ सर्वच गुण हे या मनुक्यांमध्ये असतात. आयुर्वेदामध्ये या मनुक्यांना उपयुक्त औषधी मानले गेले आहे. काळी व हिरवी अशा दोन प्रकारची द्राक्षे असतात. त्यापैकी काळ्या द्राक्षांमध्ये औषधी गुणधर्म जास्त प्रमाणात असतात. या काळ्या मनुक्यांचे आरोग्यविषयक फायदे आपण इथे पाहणार आहोत. या मनुक्यांमधील लोह, पोटॅशियम आणि तंतू म्हणजेच फायबर हे रक्तदाब कमी करून पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतात. मनुका हा मधुर, शीतल, हृदयासाठी हितकारक तसेच श्रमनाशक, रक्तवर्धक असतो. याशिवाय मनुक्यांचे सेवन केल्याने शरीराला त्याचे बरेच असे फायदे होतात की त्याची आपल्याला पुरेशी माहिती नसते. चला तर मग आपण जाणून घेऊया मनुक्यांचे सेवन कशा पद्धतीने केल्यावर कोणते फायदे होतात. मनुक्यांमध्ये लोहाचे प्रमाण हे जास्त असल्याने रक्तासंदर्भातील म्हणजेच HB संदर्भातील आजारांवर हा मनुखा गुणकारी ठरतो. रात्री पाण्यात भिजत ठेवलेला मनुखा सकाळी खाल्ल्यास HBच्या कमतरता संदर्भातील एनिमिया आजार हा कमी होण्यास मदत मिळते. यामध्ये पोटॅशियम मोठ्या प्रमाणात असते. रोज सकाळी एक चमचा मनुखे लसणाच्या पाकळीसोबत खाल्ल्यास HBवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. या मनुख्यांतील अँटीऑक्सिडेंट शरीरातील पेशींसाठी घातक असणाऱ्या फ्री रॅडिकल्सचे प्रमाण कमी करतात. त्यामुळे कॅन्सरपासून आपला बचाव होतो. झोपण्याच्या एक तास आधी उकळलेल्या दुधामधून मनुख्यांचे सेवन केल्याने पोटाशी संबंधित आजारांवर मात करता येते. खास करून बद्धकोष्ठावर हा उपाय करून पाहिल्यास नक्कीच याचा फायदा होतो. यामुळे पचनक्रिया देखील सुधारते. मनुक्यांमधील बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करण्याची क्षमता असते. त्यामुळे ताप आल्यावर मनुके खावेत. ताप लवकर उतरण्यासाठी मनुक्यांचे सेवन करावे. तसेच यातील अँटीबॅक्टेरियल गुणांमुळे सर्दी खोकला बरा होतो. मनुक्यांमध्ये बोरॉन नावाचा रासायनिक घटक असतो जो सांधेदुखीच्या त्रासापासून मुक्ती देण्यासाठी उपयुक्त ठरतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी बीटा कॅरोटीन फायद्याचे ठरते कारण या काळ्या मनुक्यात बीटा कॅरोटीन बऱ्याच मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे नजर सुधारण्यासाठी तसेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी मनुक्यांचे सेवन करावे. दिवसातून 2 वेळा मनुक्यांचे व्यवस्थित चावून सेवन केल्यास ते गळ्यासाठी फायद्याचे असते. हा काळा मनुखा शरीरातील कॅलेस्ट्रॉलचे प्रमाण मर्यादित ठेवण्यास मदत करतो. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. काळे मनुके खाल्ल्यानं आम्लपित्त, अपचन तसंच कर्पटढेकर येणे अशा प्रकारच्या समस्यांपासून सुटका मिळते. तसेच मूतखडा किंवा लघवीच्या वेळी होणाऱ्या वेदना आणि जळजळ यांवर गुणकारी आहे. अर्धशिशीचा त्रास असलेल्यांनी रोज हे काळे मनुके आणि धने रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी हे पाणी प्यावं. अर्धशिशीचा त्रास कमी होतो. तसेच यामध्ये कॅल्शियम असतं त्यामुळे त्यांच्या नियमित सेवनाने हाडे मजबूत होतात आणि जॉईंट पेनचा त्रास हा होत नाही. वजन वाढण्यासाठी रोजच्या आहारात मुठभर मनुख्यांचा समावेश करावा. आपण मनुखा बऱ्याचदा आवडत नाही म्हणून पदार्थातून काढून टाकतो. मनुका खाल्ल्यानं तुम्ही बऱ्याच रोगांना दूर ठेवू शकता. त्यामुळे ह्या मनुख्याचे सेवन नियमित आहारात केले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.